नमस्कार, अंजनाज रेसिपीज या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मी मनापासून खूप खूप स्वागत करते। आज आपण एकदम परफेक्ट हॉटेलसारखा जीरा राईस घरच्या घरी आणि एकदम परफेक्ट हॉटेलसारखा दाल तडका घरच्या घरी कसा बनवायचा ते बघणार आहोत। त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा। तुम्ही जर माझ्या चॅनलला आणखी सबस्क्राइब केलं नसेल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राइब करून बेल आयकॉनवरती प्रेस करा। त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीचे व्हिडिओ बघायला मिळतील। नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला मिळेल। चला तर मग वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया। जीरा राईस बनवण्यासाठी मी बाउलमध्ये पाव किलो बासमती तांदूळ घेतलेले आहेत। आपण डेली यूज जो तांदूळ घरामध्ये करतो त्या तांदळाचा पण आपण जीरा राईस बनवू शकतो। तर सुरुवातीला आपल्याला तांदळामध्ये पाणी टाकून 2-3 वेळा तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत। तांदूळ धुवून घेतल्यानंतर तांदळामध्ये दुसरे स्वच्छ पाणी टाकून तांदूळ पाण्यामध्ये 15 मिनिट आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत। पाण्यामध्ये तांदूळ मी 15 मिनिट चांगले भिजवून घेतलेले आहेत। भिजवून घेतलेले तांदूळ आपल्याला अर्धवट शिजवून घ्यायचे आहेत। तांदूळ शिजवून घेण्यासाठी पातेल्यामध्ये मी 1.5 लिटर पाणी गरम करून घेतलेले आहे। चवीसाठी पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे। त्यानंतर पाण्यामध्ये भिजवून घेतलेले तांदूळ पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहेत। तांदूळ पाण्यामध्ये घालून घेतल्यानंतर चमच्याने चांगलं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे। तांदूळ आपल्याला अर्धवट शिजवून घ्यायचे आहेत। तांदूळ शिजत आहेत तोपर्यंत आपण डाळ पण शिजवून घेऊ। त्यासाठी 1 वाटी मी तूर डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे। स्वच्छ धुवून घेतलेली तूर डाळ मातीच्या भांड्यामध्ये घालून घेऊ। मातीच्या भांड्यामध्ये तूर डाळ घालून घेतल्यानंतर बारीक चिरून घेतलेला 1 कांदा डाळीमध्ये घालून घ्यायचा आहे। त्यानंतर 1 टोमॅटो बारीक चिरून घेतलेला डाळीमध्ये घालून घ्यायचा आहे। त्यानंतर थोडीशी हळद आपल्याला डाळीमध्ये घालून घ्यायची आहे। डाळ आपली चांगली मऊसूत शिजावी म्हणून 2 चमचे आपल्याला तेल डाळीमध्ये घालून घ्यायचं आहे। त्यानंतर डाळीमध्ये 3 वाटी पाणी डाळ शिजण्यासाठी आपल्याला घालून घ्यायचं आहे। पाणी घालून घेतल्यानंतर डाळीला चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। डाळीला चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर आता आपल्याला डाळीचं भांडं गॅसवरती ठेवून डाळ आपल्याला चांगली मऊसूत शिजवून घ्यायची आहे। तुम्ही पाहू शकता तांदूळ पण आपले शिजलेले आहेत। एकदा तांदळाला आपल्याला चेक करून बघायचं आहे। तांदूळ हातामध्ये घेऊन एका तांदळाचे अशा पद्धतीने 2 तुकडे झाले की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे। तांदूळ शिजून तांदळामध्ये शिल्लक असलेलं पाणी आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे। त्यासाठी आपल्याला शिजलेले तांदूळ चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत। चाळणीमध्ये तांदूळ काढून घेतल्यानंतर 5 मिनिटांनंतर आपल्याला तांदूळ ताटामध्ये अशा पद्धतीने काढून पसरून घ्यायचे आहेत। तांदूळ आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचे आहेत। त्यानंतर आपल्याला जीरा राईस बनवायचा आहे। तुम्ही पाहू शकता तूर डाळ पण आपली चांगली मऊसूत शिजलेली आहे। आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे। डाळीला चांगलं मॅश करून घ्यायचं आहे। अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता डाळ चांगली मी मॅश करून घेतलेली आहे। आता आपल्याला डाळीमध्ये गरम करून घेतलेलं 3 वाटी पाणी घालून घ्यायचं आहे। डाळीमध्ये पाणी घालून घेतल्यानंतर डाळ आपल्याला चांगली पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे। आता आपल्याला डाळीला फोडणी देऊन घ्यायची आहे। डाळीला फोडणी देण्यासाठी मी पातेल्यामध्ये तेल टाकून गरम करून घेतलेलं आहे। सुरुवातीला तेलामध्ये जिरा आणि मोहरी घालून घेऊ। जिरा मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये 2 लवंगा आपल्याला घालून घ्यायच्या आहेत। त्यानंतर 1 तेजपत्ता तेलामध्ये घालून घ्यायचा आहे। त्यानंतर 2 लांबट आकारात चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या तेलामध्ये घालून घ्यायच्या आहेत। त्यानंतर बारीक वाटून घेतलेलं अद्रक आणि लसूण तेलामध्ये घालून घ्यायचं आहे। तेलामध्ये अद्रक लसणाला चांगलं मिक्स करून घेऊ। चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर आता आपल्याला बारीक चिरून घेतलेला 1 टोमॅटो तेलामध्ये घालून घ्यायचा आहे। टोमॅटोला तेलामध्ये अर्धा मिनिट चांगलं परतून घ्यायचं आहे। अर्धा मिनिट तेलामध्ये टोमॅटो परतून घेतल्यामुळे टोमॅटोचा कच्चेपणा निघून जातो। आता आपल्याला तेलामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे। कोथिंबीरला तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे। कोथिंबीरीला मिक्स करून घेतल्यानंतर आता आपल्याला चवीनुसार लाल तिखट घालून घ्यायचं आहे। मी तेलामध्ये 2 चमचे लाल तिखट घालून घेत आहे। त्यानंतर थोडीशी हळद तेलामध्ये घालून घ्यायची आहे। त्यानंतर चवीनुसार आपल्याला मीठ तेलामध्ये घालून घ्यायचं आहे। मी 1.5 चमचा मीठ तेलामध्ये घालून घेत आहे। तिखट आणि मीठ आपल्याला चवीनुसार वापरायचं आहे। तेलामध्ये तिखट, मीठ, हळद घालून घेतल्यानंतर चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। त्यानंतर शिजवून मॅश करून घेतलेली तूर डाळ आपल्याला तेलामध्ये घालून घ्यायची आहे।
त्यानंतर आपल्याला डाळ जर थोडीशी घट्ट वाटत असेल तर थोडंसं गरम करून घेतलेलं पाणी घालून घ्यायचं आहे। तर मी 1 वाटी दुसरं पाणी घालून घेतलेलं आहे। त्यानंतर मी अर्धी वाटी चिंचेचं आंबट पाणी डाळीमध्ये घालून घेत आहे। डाळीमध्ये चिंचेचं आंबट पाणी घालून घेतल्यामुळं आपली डाळ अतिशय चविष्ट लागते। डाळीला चांगलं एकदा मिक्स करून घेऊ। डाळीला चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर आता आपल्याला डाळीला एक चांगली उकळी काढून घ्यायची आहे। तुम्ही पाहू शकता डाळीला चांगली उकळी आलेली आहे। आता आपल्याला डाळीला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे। डाळीवरून आपल्याला तडका टाकून घ्यायचा आहे। त्यासाठी मी पातेल्यामध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे। त्यामध्ये जिरा आणि मोहरी घालून घेतलेली आहे। त्यानंतर 2 लाल सुक्या मिरच्या तेलात घालून घ्यायच्या आहेत। चिरून घेतलेली तेलामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे। चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। गॅस बंद करून घ्यायचा आहे। तयार झालेला तडका आपल्याला डाळीवरून टाकून घ्यायचा आहे। आपला खमंग चटपटीत एकदम परफेक्ट हॉटेलसारखा डाळ तडका तयार झालेला आहे। आता आपण जिरा राईस बनवून घेऊ। ताटामध्ये शिजवून काढून घेतलेला भात पण आपला पूर्ण थंड झालेला आहे। तुम्ही बघू शकता जिरा राईस बनवण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने भात शिजवून थंड करून घ्यायचा आहे। थंड करून घेतलेल्या भाताचाच आपल्याला जिरा राईस बनवायचा आहे। त्यासाठी मी कढईमध्ये तेल टाकून गरम करून घेतलेलं आहे। तेलामध्ये सुरुवातीला 4 लवंगा टाकून घ्यायच्या आहेत। त्यानंतर 2 छोटी विलायची टाकून घ्यायची आहे। त्यानंतर तेलामध्ये 1 तेजपत्ता घालून घ्यायचा आहे। त्यानंतर 3 चमचे जिरे तेलामध्ये घालून घ्यायचे आहेत। जिरा राईस म्हटल्यामुळं आपल्याला जिरे तेलामध्ये जास्तच वापरायचे आहेत। जिऱ्याला चांगलं तेलामध्ये मिक्स करून घेऊ। जिऱ्याला चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर आता आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर तेलामध्ये घालून घ्यायची आहे। कोथिंबीरीला तेलामध्ये चांगलं मिक्स करून घेऊ। मिक्स करून घेतल्यानंतर आता आपल्याला शिजवून थंड करून घेतलेला भात तेलामध्ये घालून घ्यायचा आहे। शिजवून थंड करून घेतलेल्या भाताचा जिरा राईस एकदम मोकळा होतो। भात तेलामध्ये घालून घेतल्यानंतर वरून चवीसाठी थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे। त्यानंतर भाताला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। तुम्ही पाहू शकता भाताला मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे। भाताला चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर भातावरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे। त्यानंतर पॅनवरून 1 ताट झाकून आपल्याला भाताला अर्धा मिनिट चांगली वाफ काढून घ्यायची आहे। अर्ध्या मिनिटानंतर कढईवरचे ताट काढून घेऊ। अर्धा मिनिट भाताला वाफ काढून घेतल्यामुळं जिऱ्याचा फ्लेवर भातामध्ये चांगला उतरतो। जिरा राईस आपल्या चवीला अतिशय चविष्ट लागतो। आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे। गॅस बंद केल्यानंतर 5 मिनिट कढईवरून ताट झाकून ठेवायचे आहे। तुम्ही पाहू शकता बघताच तोंडाला पाणी यायला असा आपला एकदम परफेक्ट हॉटेलसारखा डाळ तडका आणि जिरा राईस तयार झालेला आहे। आता आपण प्लेटिंग करूया। आपला गरम एकदम परफेक्ट हॉटेलसारखा खमंग चटपटीत जिरा राईस आणि दाल तडका खाण्यासाठी तयार झालेला आहे। मी बनवलेला जिरा राईस आणि दाल तडका तुम्हाला कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट करा। तुम्ही पण एकदा माझ्या पद्धतीने जिरा राईस आणि दाल तडका बनवून बघा। भात वरण तर प्रत्येकाच्याच घरामध्ये बनवलं जातं, पण कधीतरी चेंज म्हणून आपण जिरा राईस आणि दाल तडका अशा पद्धतीने घरच्या घरी बनवला तर आपलं जेवण नक्कीच दुप्पट होईल। घरातील मुले तर मुले पण मोठे सुद्धा खुश होतील। अशा पद्धतीने बनवलेला जिरा राईस आणि दाल तडका आवडीने खातील। परत आपल्याला अशा पद्धतीचा जिरा राईस आणि दाल तडका बनवायला सांगतील। आय होप तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल। हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा। पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या चटपटीत छानशा नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत नमस्कार।